शेतीमालाच्या किमती, धोरण आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrovan.com ला अवश्य भेट द्या. नमस्कार, मी प्रसाद देशमुख. अॅग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्ट मध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. तुकडा आणि बिगर बासमती तांदळावरील निर्यात बंदी उठवली. यंदा गव्हाच्या विक्रमी उत्पादनाचा अंदाज. देशांतर्गत बाजारात कापसाचे दर टिकून. रिफाईंड पाम तेलावरील आयात शुल्क वाढवण्याची मागणी. आणि यंदा परतीचा पाऊस लांबल्याने साखर कारखाने उशिरा सुरू झाले, परंतु यंदाचा गाळीत हंगाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरणार असल्याचं बोललं जातंय. यंदा इथेनॉलमधून गेल्या वर्षीपेक्षा जास्त पैसे मिळण्याची शक्यता आहे. यंदा साखर उद्योगाची उलाढाल किती होईल, त्यात इथेनॉलचा किती वाटा असेल, त्याचा थेट ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काय फायदा होईल हे जाणून घेऊयात मार्केट बुलेटिनच्या शेवटी. केंद्र सरकारने तुकडा तांदूळ आणि सेंद्रिय बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी उठवली आहे. देशात तांदळाची उपलब्धता वाढल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने सप्टेंबरच्या सुरुवातीला तुकडा तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. त्यानंतरही किरकोळ बाजारात तांदळाच्या किमती वाढू लागल्या. बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर 20% शुल्क लावलं होतं. आता तांदळाची उपलब्धता वाढली असून दरही नरमलेत, त्यामुळे निर्यातीवरील बंदी उठवण्यात आली आहे. विदेश व्यापार महासंचालनालयाने या संबंधीची अधिसूचना काढली आहे. या निर्णयामुळे तांदळाच्या किमतीला आधार मिळेल असे बाजार विश्लेषकांनी सांगितलं. भारतात 2023 मध्ये गव्हाचं विक्रमी उत्पादन होण्याचा अंदाज आहे. गव्हाला मिळालेला चढा दर आणि पावसामुळे जमिनीतील ओलावा वाढल्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा गव्हाचा पेरा वाढवलाय. परंतु पिकाच्या वाढीच्या पुढच्या टप्प्यात उष्णतेच्या लाटेची टांगती तलवार आहे. पण सध्या तरी गेल्या हंगामाच्या तुलनेत गव्हाचा पेरा वाढल्याने उत्पादनात वाढ होण्याचा अंदाज बांधला जातोय. गहू उत्पादनात वाढ झाल्यास केंद्र सरकार गहू निर्यातीवरील बंदी उठवण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने गव्हाच्या भडकलेल्या किमतीमुळे मे महिन्यात गहू निर्यात बंदीचा निर्णय घेतला होता. पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेश हे देशातील प्रमुख गहू उत्पादक राज्य आहेत. तिथे गहू लागवडीत फारशी वाढ झालेली नाही. थोड्या फरकानं गेल्या वर्षा इतकाच पेरा आहे. परंतु पश्चिम भारतातील राज्यांनी कडधान्य आणि तेलबिया पिकांऐवजी यंदा गव्हाला पसंती दिली आहे. विशेषतः गुजरात आणि राजस्थान या राज्यांनी गहू लागवडीत मोठी उडी मारली आहे. यंदा गहू निर्यातीवर बंदी असूनही शेतकऱ्यांना चढा दर मिळाला. देशातील प्रमुख बाजारपेठांमध्ये कापसाचे दर टिकून आहेत. शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा आहे. कापसाला गेल्या वर्षी इतका विक्रमी दर मिळेल असं त्यांना वाटतंय, त्यामुळे ते कापूस विक्रीसाठी घाई करत नाहीयेत. किमान 10,000 रुपये क्विंटल भाव मिळाल्याशिवाय कापूस विकायचा नाही असा पवित्रा अनेक शेतकऱ्यांनी घेतलाय. त्यामुळे बाजारात कापसाची आवक घटलेली आहे. विशेषतः गुजरातमध्ये शेतकरी आक्रमक झालेत. त्यांनी कापूस विक्री रोखून धरलीय. यंदा शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने माल बाजारात आणल्याने कापसाचे दर टिकून आहेत. परंतु आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर दबावाखाली आलेत. भारताची कापूस निर्यात सध्या जवळपास थंडावली आहे. टेक्स्टाईल उद्योगाकडून अजून मागणीत सुधारणा झालेली नाही. या सर्व घटकांमुळे कापसाच्या दरात गेल्या वर्षी इतकी तेजी येणार नाही असा तज्ञांचा होरा आहे. पाम तेलाच्या दरात वाढ झालेली आहे. दरम्यान रिफाईंड पाम तेलाच्या आयातीवर शुल्क 12.5% वीस टक्के करावे अशी मागणी सॉल्ट एक्स्ट्रॅक्टर असोसिएशन ऑफ इंडियाने म्हणजेच SEE केली आहे. सध्या कच्चे म्हणजे क्रूड पाम तेल आणि रिफाईंड पाम तेलाच्या आयात शुल्कातील फरक केवळ 7.5%, त्यामुळे देशात रिफाईंड पाम तेलाच्या आयातीचा भडीमार सुरू आहे. इंडोनेशिया आणि मलेशियातील रिफायनरींना त्याचा फायदा होतोय. वास्तविक क्रूड आणि रिफाईंड पाम तेलाच्या आयात शुल्कातील फरक किमान 15% असला पाहिजे असं SEE म्हणणं आहे. त्यासाठी क्रूड पाम तेलावरचे सध्याचे आयात शुल्क कायम ठेवून केवळ रिफाईंड पाम तेलावरील आयात शुल्क 20% करावं अशी मागणी CAI केली आहे. पाम तेलाचे दर वाढले तर थेट फायदा सोयाबीनला होईल असं या क्षेत्रातील जाणकारांनी सांगितलं.
राज्यात साखर कारखान्यांचा गाळीत हंगाम सुरू झालाय. यंदा साखर कारखाने इथेनॉलचं उत्पादन वाढवण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात इथेनॉलची वाढती मागणी आहे. रशिया युक्रेन युद्धामुळे इथेनॉलच्या दरात वाढ झालीये. तसेच केंद्र सरकारही इंधनमध्ये इथेनॉल मिसळण्याचे म्हणजेच ब्लेंडिंगचे प्रमाण वाढवण्याचे धोरण जाहीर केले. त्यामुळे इथेनॉलला चांगला दर मिळतोय. गेल्या हंगामात राज्यातील साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मितीतून 9,500 कोटी रुपये मिळाले, तर यंदा इथेनॉल पासून 12,000 कोटी रुपये मिळतील असा अंदाज राज्याचे साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी व्यक्त केलाय. गेल्या हंगामात साखर उद्योगाची एकूण उलाढाल 1,00,000 कोटी रुपयांच्या पुढे गेली. यंदा उलाढाल आणखीन वाढेल. इथेनॉल निर्मितीतून दरवर्षी वाढीव 2 ते 3,000 कोटी रुपये साखर उद्योगात येण्याची चिन्ह आहेत असं त्यांनी सांगितलं. या क्षेत्रातील जाणकारांच्या मते साखरेची किंमत हा मुद्दा इथे कळीचा ठरणार आहे. साखरेचे दर जसे प्रति किलो 37 रुपयांपेक्षा जास्त झाले तर इथेनॉल करणे परवडणार नाही. साखरेची किंमत 34 रुपये असेल तर 65 रुपये प्रतिलिटर दर इथेनॉलला परवडते असं त्यांनी सांगितलं. अर्थात किती साखर उत्पादन करायचे आणि किती इथेनॉल करायचे याचे स्वातंत्र्य साखर कारखान्यांना आहे. इथेनॉल पासून साखर कारखान्यांना जादा पैसे मिळाले तर त्याचा आर्थिक ताळेबंदी सुधारेल. त्याचा थेट ऊस उत्पादकांना फायदा होईल. शेतकऱ्यांची FRP रक्कम वेळेवर आणि पूर्ण मिळेल. दरम्यान यंदा परतीचा पाऊस लांबल्याने साखर कारखाने उशिरा सुरू झाले, परंतु यंदा कारखान्यांच्या विस्तारीकरणामुळे दैनंदिन गाळप क्षमता वाढलीये. त्यामुळे यंदा शिल्लक उसाचा प्रश्नच उद्भवणार नाही असं साखर आयुक्तांनी सांगितलं. आज इथेच थांबू. अॅग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्ट मध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेट्ससाठी अॅग्रोवनच्या YouTube, Facebook आणि Instagram पेजला फॉलो करा. धन्यवाद.